जलद लोकल आहे. ही लोकल कोरेगाव लोकेश्वरी अंधेरी ते बांद्रा, बांद्रा ते दादर, दादर ते मुंबई सेंट्रल या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकावर थांबणार नाही. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येणारी लोकल स्थानवरून 51 मिनिटांनी विरारकरिता वळणार असल्याची ही लोकल आहे. ही लोकल सर्व स्थानकांवर थांबते. प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आने वाली लोकल 4 बजकर 51 मिनट विरार 15